नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. चलचे गॅस टँकर अचानक पलटी, गॅस गळती. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर शहराच्या शरावती सर्कलाकडेन रस्त्यांवयचे गॅस टँकर पलटीपण तितूंतल्यान गॅस गळती सुरू झाली घटना आज घडली. मंगळूरकडेच्या हुबळी वयचे गॅस टँकर पलटी पडिल्ल्यान चालक गंभीर जखमी जालो. घटनास्थळार अग्निशामक दळाचे जवान हजर जावन पुढली उपाययोजना सुरू केली. मार्गार वाहन संचार थोडा वेळ स्थगित जालो असे कळला. अंकोला बेळंबर समुद्रात बोट बुडली. 12 खलाशाक सुरक्षित धक्क्यार 1.5 कोटीच्या नुकसानाचो अंदाज. अंकोला. कारवार जिल्ह्याच्या अंकोला बेळंबार समुद्रात नुस्तेमारी गेल्ली बोट वादळी वाऱ्यान समुद्रात बोटीच्या तळभागाचे फायबर सुटून गेल्ल्यान बोटीच्या तळभागांतल्यान बोटीत उदक घुसून बोट बुडली. चंद्रावती सुभाष खारवी हेमगेर मालकीची पर्शियन बोट असून सुमार 1.5 कोटी नुकसान जाला अशें कळला. या घटना वेळार लागींच नुस्तेमारी करच्या बोटीन बुडच्या बोटीचेर आशिल्ल्या 12 खलाशाक सुरक्षित रक्षण केले असे प्रसारमाध्यमांक कळयला. $200 LPD सोलार वॉटर हीटर, जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिले सोलार वॉटर हीटर. किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. उत्तर कन्नड जिल्ह्यात आज बऱ्याच वाठारात पाऊस आणि 4 दिवस पाऊस पडची शक्यता. हवामान खात्यान जनतेक सावध रावचो दिला इशारो. कारवार. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात बऱ्याच वाठारात विजेचो कडकडाट आणि वादळी पावसान जनजीवन अस्तव्यस्त झाले. जिल्ह्यातल्या कारवार, अंकोला, हळियाळ, शिरशी आणि कुमटा वाठारात वादळी वाऱ्याबरोबर पाऊस पडता. सकाळच्यान सांजे वेळापर्यंत समुद्र किनाऱ्याचेर धुळ्ळासहित मोठो वारो येतालो. नंतर थंड हवेसहित पावसाक सुरुवात झाली अशी लोक सांगतात. सांजे वेळा पावसाक लागून व्यवसाय आणि कार्यालया बंद जाल्ल्यान प्रवासीक भरपूर त्रास जालो. रस्त्याच्या कुशीत आशिल्ल्या व्यापाराक आपल्या वस्तूची राखण करचे खातीर हेकात तेकात धांवचे पडले. वाऱ्याक आणि पावसाक लागून वीज गेली आणि सगळीकडे काळोख जालो. आणि 4 दिवस पावस पडची शक्यता आसा अशी माहिती मेळ्ळा. आणि हवामान खात्यान जनतेक सावध रावचो इशारो दिला. डोंगराळ भागात रात्रभर पावस पडते आसा. काही न्हंय बंद व्हावू लागलात अशी माहिती मेळ्ळा.
आज पंचायत पिडिओल्या जिल्हा संघाची सभा कारवार. आज कारवारच्या तालुका पंचायत सभाभवनात पंचायत अभिवृद्धी अधिकारी म्हणल्यार पिडिओल्या जिल्हा संघाची सभा जिल्हा अध्यक्ष मंजुनाथ नायक हेमगेल्या अध्यक्षतेत पार पाडली. या सभेत पिडिओन अनुभवच्या समस्या आणि तेजेर परिहार हेज बद्दल वरिष्ठाक मनवी दिवचो निर्धार केलो. या सभेक संघाचे मुख्य कार्यदर्शी अण्णप्पा मोकरी, राज्य परिषद सदस्य महेश नाईक, संघाचे गौरवाध्यक्ष किरण कुमार, क्रीडा कार्यदर्शी व्ही.ए. पटकार, प्रज्ञा नाईक, सगळ्या तालुक्याचे अध्यक्ष, पंचायत पिडिओ हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.